हाय हॅलो एस एम क्रिएटेशनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे। तर आपण आज फ्लावरची भाजी करणार आहोत। इथे मी फ्लावर कापून घेतला आहे, चांगला स्वच्छ धुवून घ्यायचा 2-3 पाण्याने। इथे मी हिरवी मिरची, टमाटर आणि इथे लसूण घेतलेला आहे कापून, बघू शकता। आता आपण गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे। 2 चमचे तेल टाकून घ्यायचे आपण। आता आपण 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे। तेल आपलं छान तापलेलं आहे। आता याच्यामध्ये आपण मोहरी टाकून घ्यायची अर्धा चमचा। आपली मोहरी छान तडतडून झालेली आहे। इथे अर्धा चमचा आपण जिरे टाकून घ्यायचे। त्यानंतर हिरवी मिरची टाकून घ्यायची आपण। आता हिरवी मिरची परतून झाली की आपण लसूण टाकून घ्यायचं आहे। लसूण पण छान परतून घ्यायचा। लसूण आणि हिरवी मिरची आपली परतून झालेली आहे, त्याचे बघू शकता। आता आपण टमाटे टाकून घ्यायचे। टमाटे पण छान परतून घ्यायचे। अशा पद्धतीची फ्लावरची भाजी छान लागते हिरव्या मिरचीमध्ये पण। आता ही आपण डब्यासाठी कोरडी बनवतोय, तर अशा कोथिंबीर पण टाकून घ्यायची। इथे बघू शकता टमाटे पण आपले छान परतून झालेले आहे। आपण पाऊण चमचा हळद टाकायची। नंतर आपण मिरची टाकलेली आहे, आपण हिरवी मिरची। तर आपण फक्त आता मसाला टाकायचा आहे। अंबारी मसाला टाकते मी 1.5 चमचा। लाल तिखट नाही टाकायचं, कारण आपण हिरवी मिरची टाकलेली आहे। फक्त अंबारी मसाला किंवा कोणता तुमच्याकडे जो मसाला असेल तो टाकू शकता तुम्ही। मसाला छान परतून झालेला आहे, इथे बघू शकतो। आता आपण हे धुवून घेतलेली फुलगोबी याच्यात टाकून घ्यायची फोडणीमध्ये अशा पद्धतीने। अशा पद्धतीची भाजी तुम्ही नक्की करून बघा, छान लागते वेगळ्या पद्धतीने। आणि डब्यासाठी पण छान होती भाजी। माझी रेसिपी, माझी व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा। तर आता आपण याला 10-15 मिनिट आपण आता वाफेवर शिजवून घेणार आहोत। त्याच्यावर झाकण ठेवून चांगले मिक्स करून घ्यायची आहे। आता आपण याच्यात आवश्यकतेनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे। मी इथे 1 चमचा मीठ टाकते। मीठ टाकल्यानंतर चांगलं मिक्स करून घ्यायचं। सगळ्या भाजीला आपलं मीठ लागलं पाहिजे। आता याच्यावर आपण 10-15 मिनटं ताट ठेवून वाफून घ्यायचे छान। हे वाफेवरच होती, पाणी टाकायची काही गरज नाही। कमी गॅस करून ताट ठेवून द्यायचं आहे। 15-20 मिनटामध्ये आपली फुलगोबीची भाजी छान शिजून होते। अशा पद्धतीची भाजी तुम्ही पण नक्की करून बघा। व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा। तर आता याच्यावर आपण ताट ठेवून घेऊ। 10-15 मिनटं कमी गॅस करून शिजू द्यायची आहे छान। तर इथून वरून आपण आता कोथिंबीर टाकून घ्यायची। बारीक चिरून कोथिंबीर टाकायची, छान मिक्स करून घ्यायचं। अशा पद्धतीची फुलगोबीची भाजी तुम्ही पण नक्की करून बघा। व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा। इथे असे दाबून बघायचे आपण चमच्याने किंवा उचटणे आपली भाजी शिजली की नाही। दबली किंवा समजून घ्यायची की आपली भाजी शिजलेली आहे। अशा पद्धतीची डब्यासाठी आपल्याला पटकन झटपट भाजी तयार होते। अशी भाजी नक्की करून बघा। व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा। व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद। मस्त खा आणि स्वस्थ रहा।